नमस्कार. दैनिक गोमंतकमध्ये तुमचं स्वागत. गोव्याला पूर्वेचा पाचू म्हणून ओळखलं जातं. भारतातलं सगळ्यात लहान राज्य असूनही गोवा अत्यंत समृद्ध आहे. पण गेले काही महिने गोवा अशांत झालं आहे. याचं कारण म्हणजे कोळसा वाहतुकीसाठी गोव्याला कोळसा हब बनवण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न. या विरोधात गोमंतकीयांचा विरोध दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. हा विरोध नेमका का होतोय हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी रेवती. सध्या गोव्यात प्रस्तावित असलेल्या 3 प्रकल्पांना गोमंतकीयांकडून मोठ्या प्रमाणावर विरोध केला जातोय. गोवा ते कर्नाटक रेल्वे मार्गाचं दुपदरीकरण, गोवा आणि कर्नाटकाला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि मोले राष्ट्रीय उद्यानाबरोबरच भगवान महावीर अभयारण्यातून जाणारा तमनार वीज प्रकल्प. या 3 प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय. गोव्याच्या वास्कोत असलेलं मुरगाव बंदर हे कोळसा हाताळणीसाठी भारतातलं महत्त्वाचं बंदर मानलं जातं. या बंदरातून उत्तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात कोळशाची वाहतूक केली जाते. कर्नाटकात काही मोठे पोलाद प्रकल्प आहेत ज्यासाठी कोळशाची मोठ्या प्रमाणावर गरज असते. प्रस्तावित 3ही प्रकल्प हे इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्रात येतात. या प्रकल्पांचा गोव्याच्या निसर्गावर विपरीत परिणाम होणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. या प्रकल्पांसाठी 60,000हून अधिक झाडांची कत्तल केली जाणार आहे, ज्यामुळे गोव्यात असलेल्या नानाविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. वास्कोतल्या नागरिकांनी या कोळसा वाहतुकीमुळे गेल्या काही वर्षांपासून त्यांना श्वसनाशी संबंधित आजारांना सामोरं जावं लागत असल्याचं सांगितलं आहे. कोळशाच्या धुलीकणांची म्हणजेच कोल डस्टची गुरुत्वाकर्षण शक्ती ही कमी असते, ज्यामुळे कोळशाची वाहतूक होत असताना कोल डस्ट जमिनीवर न पडता आजूबाजूच्या परिसरातील हवेत पसरते आणि यामुळे श्वसनाशी संबंधित आजार होण्याची भीती असते. यामुळे गोव्याला कोळसा हब बनवलं तर गोव्याचा ऱ्हास होईल अशी भीती गोव्याचे नागरिक व्यक्त करतात. प्रस्तावित 3ही प्रकल्प हे एकाच वेळी सुरू झाले हा केवळ योगायोग नसून शेजारीच असलेल्या कर्नाटकाला कोळसा वाहून नेण्यासाठी हे प्रकल्प सुरू केलेत असं काही संघटनांचं मत आहे. प्रस्तावित प्रकल्पांविरुद्ध या संघटनांनी न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. पण हे सगळे प्रकल्प कोळसा वाहतुकीसाठी नसून राज्यातील सोयी सुविधांच्या विकासासाठी आहेत. या 3ही प्रकल्पांचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही आहे. यामुळे कोळसा वाहतुकीत वाढ होणार नाही असं गोव्यातल्या BJP सरकारकडून वारंवार सांगितलं जातं आहे. पण आंदोलकांच्या मते हे सगळे प्रकल्प गोव्यावर केंद्र सरकारच्या सागरमाला प्रकल्पासाठी लादले जात आहेत, ज्या अंतर्गत गोव्याला कोळसा वाहतुकीचं कॉरिडॉर बनवून कोळसा वाहतुकीत वाढ करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. गेल्या 9 नोव्हेंबरच्या मध्यरात्री दक्षिण गोव्याच्या चांदूर रेल्वे रुळावर 5,000पेक्षा जास्त गोमंतकीयांनी एकत्र येत रेल्वे दुपदरीकरणाला विरोध केला आणि तेव्हाच या आंदोलनाला राष्ट्रीय महत्त्व प्राप्त झालं. पंतप्रधान मोदींनीही पॅरिस करारानुसार ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन कमी करण्याचं आश्वासन दिलं आहे. हे ध्येय साध्य करायचं असेल तर कोळशासाठी काही पर्यायी मार्ग शोधावेच लागतील. या आंदोलनामुळे निसर्ग की विकास याचबरोबर कोळसा हाताळणी कमी केल्यास या क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचं काय हा प्रश्न पण उभा राहिला आहे.